बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षक अरविंद चौरसिया तसेच अप्पर जिल्हा पोलीस अधीक्षक खामगाव हेमराज सिंह राजपूत व उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल कुडी यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस स्टेशन ठाणेदार सुनील अंबुरकर हे ऑपरेशन मुस्कान राबवित आहे. ठाणेदार सुनील अंबुरकर यांनी आपल्या सहकारी पोलीस निरीक्षक आर एम ठाकूर सोबत पोलीस स्टाफ यांनी खामगाव शहर पोलीस स्टेशन परिसरात हरविलेली किंवा अपहरण झालेली मुलं यांचा शोध घेण्यात आदेश दिला आहे. त्या आदेशावरून सदरहून पथक पोलीस स्टेशन परिसरात ऑपरेशन मुस्कान दरम्यान पेट्रोलिंग करीत असताना खामगाव शहरातील बाळापूर बायपासवरील इरिगेशन ऑफिस समोर एक अंदाजे 4 ते 5 वर्षीय वयोगटातील बालक रडत मिळाला आहे. त्याला नाव व गाव विचारले असता तुटकत तुटकत सांगत होता. त्यावरून सदर बालकास पथकाने पोलीस स्टेशनला आणून आमच्या समक्ष त्यास विचारणा केली असता त्याचे नाव यात्रा त्याचे नाम जामठी असे असल्याचे सांगितले. गावाच्या शोध घेऊन त्याला शहापूर हद्दीतील जामठी तालुका जिल्हा बरहानपूर असा मिळून आला. बालकाच्या नातेवाईकाच्या शोध घेतला असता तो जामठी तालुका बरहानपूर येथील कोतवाल भाज रुसेन चव्हाण यांचा मुलगा असल्याची खात्री झाल्याने त्यांना त्यांच्या मुलासोबत माहिती देऊन त्यांना पोलीस स्टेशनला बोलविले असता त्यांनी त्याच्या हरविलेल्या मुलाला ओळखले व अत्यंत भावखून रडायला लागले. संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यामध्ये जिल्हा पोलीस अधीक्षक श्री अरविंद चावरिया साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ऑपरेशन मुस्कान ही मोहीम सध्या सुरू आहे. त्या अंतर्गतच खामगाव उपविभागात श्री हेमराज सिंग राजपूत अप्पर पोलीस अधीक्षक खामगाव आणि श्री अमोल कोळी साहेब उपविभागीय पोलीस अधिकारी खामगाव यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण उपविभागात ऑपरेशन मुस्कान ही मोहीम सुरू आहे. त्या अनुषंगाने पोलीस स्टेशन खामगाव शहर येथे नेमणुकीस असलेलं ऑपरेशन मुस्कानचं पथक हे गस्तीवर असताना बाळापूर नाका येथे एक लहान मुलगा 4 ते 5 वर्ष वयोगटामधला रडताना मिळून आला. त्याला पोलीस स्टेशनला आणण्यात आलं, परंतु त्याला तोटक तोटक बोलता येत होतं. म्हणून त्याला सखोल विचारपूस त्याला जेवण करून बिस्किट गोळ्या बिस्किट देऊन चॉकलेट देऊन सखोल विचारपूस केली असता त्यानं सांगितलं की तो जामठी गावचा आहे आणि त्याच्या वडिलाचं नाव भावसिंग चव्हाण इतकं तो सांगत होता. म्हणून जामठी गावाचा शोध घेतला असता बुलढाणा जिल्ह्याच्या आजूबाजूच्या परिसरात जवळपास 5 जामठी गावं निघाले. त्यापैकी एका जामठी गावामध्ये तो त्याचे वडील राहत असल्याचे ट्रेस झाले. शहापूर पोलीस स्टेशन तालुका जिल्हा बरहानपूर या ठिकाणचं ते जामठी गाव होतं. त्याच्या वडिलांना निरोप दिला. वडील दुसऱ्या दिवशी पोलीस स्टेशनला आले. पोलीस स्टेशनला आल्यानंतर मुलाला पाहून भावूक झाले आणि रडू लागले. पोलीस स्टेशनचं वातावरणही थोडं सद्गदित झालं होतं आणि अशा प्रकारे ऑपरेशन मुस्कान अंतर्गत एका लहान मुलाला त्याच्या वडिलापर्यंत पोहोचवण्यात आम्ही यशस्वी झालो.